4 1 2 3 4 1 2 3 and 4 समजलं सगळ्यांना ओके सो आय होप आपण ठीक करूया म्युझिक रेडी आहे सो 3 2 51 आहे 38 आहे ओके म्हणजे 50 क्रॉस सुद्धा बऱ्याच जणांनी केलेलं नाही आहे त्यांनी डायरेक्ट 150 टाळ्या वाजवायला सांगणार आहे मला सांगा तुमच्या मैत्रिणी जास्त आहेत का इकडे आहेत 5 जण तुम्ही म्हणजे काय आहे तुमच्यामध्ये अशी खासियत की एवढे सेल्फीज काढले कंटिन्यू फोटो काढत असेल कळलं तुम्हाला का बोलू जास्त झाले त्यांचं घरी मिस्टर आहात ना तुम्हाला ओके त्यांना मला भेटायला सांगा नंतर ओके मोबाईल स्पेशली फोटो काढण्यासाठीच घेतलेला आहे सो पुरेपूर वापर झाला त्याचा एकदा जोरदार टाळा होऊन जातात मॅमसाठी सो मॅमला आपण गिफ्ट देणार आहोत पण नंतर ॲट थँक्यू सो मच आय होप तुम्ही एन्जॉय केला असेल मागे सो सगळ्यांनी जाऊन खाली बसला तरी चालेल जेणेकरून त्या एका पायावर नाचलं पाहिजे एवढी एनर्जी तुम्हाला लावायची ओके सो रेडी आहात तुम्ही पक्का एकदम फाडू परफॉर्मन्स द्यायचा रेडी क्या बात है झुंबा रुस्तम निघाले ते इकडे समोर या माईक मध्ये वाजवणार शिट्टी या समोर ये ना इकडे चल कम ऑन चल रेडी मस्त त्यांचं एक या ना मॅम या सगळ्या लेडीजच तेवढं काही नाही आणि हे बघा यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजे जेव्हा ते डान्स करतील ते मॅम ऐका ना बॉटल्स थोड्या वेळी त्या ब्रेकमध्ये चल या फास्ट एकदा यांची शिट्टीचा आवाज आपण ऐकूया आणि त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार दोघी वाजवण्यासाठी ओके या इथे पटकन चलो 3 2 ऐकायचा आवाज अरे ऐकायचा आवाज इकडे ऐकायचा आवाज ओके रेडी 3 2 1 गो
स्टुडिओ दारा. जा पटकन जा. डन. जावा पटकन म्हणजे त्यांना मी दिसेल. तर तुम्हाला काय करायचंय, तू इकडे ये तिथे. तुम्ही पण इकडे या. सो सगळ्यांनी बघा, हात पकडा एकमेकींचे. फुगडी नाही खेळायची. तुम्ही पण या इकडे. काय करायचे, हात कधीच सोडायचा नाहीये फुल गेम होईपर्यंत. हिलिंग हाताने इकडे पास करून करायची आणि then खाली जाणार. पाय तुमचा बाहेर काढा. तुम्ही पास करा पटकन. हात नाही, हात का लावला इकडे. त्यांचा हात पकडा, त्यांचा हात पकडा एक मिनिट. हा, हात सोडणं सोडता काढा बाहेर. येस. then परत पास. Don't